बळाबळी करायले कुठं आले कोपरा आले हां. आणि मित्रांनो विद्यानगर येथे मालिंग ट्रॅक्टरवाले त्यांच्या घरामध्ये साप आलेला आहे आणि तिने लक्ष देऊन थांबलेला आहे. जाऊन घे. पहिला तिथंच मारकी धाम आणि मित्रांनो हे बघू शकता काय राग आला नाही घालून आले. आणि मित्रांनो ज्याला इंग्लिशमध्ये आपण रॅट स्नेक म्हणतो बिलकुल आणि अतिशय असा चपळ असा हा साप त्यांच्या घरामध्ये आपण आता चांगल्या पद्धतीने रेस्क्यू केलेला आहे. त्याला बोल मारलं पाहिजे. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकताय हा साप दिसायला तुम्हाला मोठा दिसणार. माणूस याला बघितलं की घाबरतोय की एवढा मोठा साप म्हणजे याच्यामध्ये आता विष किती असेल आणि विषारी भरपूर असेल असं काय याच्यामध्ये थोडंसंही विष नाही. बिगर विषारी साप हा 2 ते 5 आणि बिगर विषारी साप आणि मराठीमध्ये याला धामण नावानं ओळखणारा साप आणि एक म्हणजे राष्ट्रामध्ये म्हणतात त्याला की घोरपचार घोरपचार नावानं बी ओळखण्यात जाणारा हा साप आपण आता चांगल्या पद्धतीने त्याला मित्रांनो मालिंग हळवद मालिंग हळवद यांचं मी अभिनंदन करतो की एका मुख्य प्राण्यास तुम्ही जीव वाचवलेला आहे. आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या किंवा आपल्या प्रत्येक भारत देशातल्या म्हणा प्रत्येक माणसाने एका मुख्य प्राण्याचा जीव वाचला तर आपल्या पर्यावरणावर किंवा आपल्या राष्ट्रावर आपल्या भारत देशावर संकट कधी येणार नाही. आणि आता एक मोठमोठे संकट येऊन गेलेले आहेत ते आले. अशाच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जय हिंद जय भारत. आणि अनेक सांगायचं म्हटलं तर हे आमचे अरोमा हे कायम माझ्या संग कुठेही साप वगैरे आला की माझ्या संग येतात ते. त्यांचाही आभार मानतो की मला त्यांनी कधी अजूनपर्यंत नाही हा शब्द तोंडातनं कधी काढलेला नाही आहे. त्यांना बी आवड मस्त आहे की आपल्या मुख्य प्राण्याचा जीव वाचला पाहिजे. आणि जय हिंद जय भारत. मित्रांनो अर्धा तासाच्या पूर्वी जे आपण मालिंग तिथं ते जे आपण साप रेस्क्यू केला होता त्याला पर्यावरणमध्ये आपण आता चांगल्या पद्धतीने रिलीज करणार आहे. आणि सर्पमित्र अरुण शेश्वरे हे सापाला आता रिलीज करतील. बरोबर आणि बघू शकता साप किती चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. आता 1-2 महिने झाले तिने साप नाही म्हणला तर एक 15-20 साप तिने वाचवलेले आहेत. आणि असंच त्यांच्या पुढच्या कामासाठी त्यांना शुभेच्छा देऊन व्हिडिओ इथेच थांबू करतोय.